नमस्कार. आज आम्ही आंबाडे गोज्जू करचे पळोवया. हो गोज्जू गोड आंबाड्यान बी करचे जाता आणि आमचे आंबाड्यान बी करचे जाता. हे आमचे आंबाडे. आंबट बरे करून धुवन ताजी साल काण घेवका. गोड आंबाड्यान करचुल्ल्या बी ताजी साल काण घेवका. हे आंबाडे आज सायडान काण दवरया आणि गोज्जू करचे फंड घान घेवया. पहिली 2 चमचे तेल हुनकन घेवया. तेल होऊन जाल की सासव घालका. थोडीशी मेथी घालका. हिंगा पिठो नाजाल्यार हिंगा उदक घालका आणि आंबाडे घालका. सुमार 1 मिनिट भर हे आंबाडे तेलात परतून घेऊया. आता आंबाडे पुराय बुडतपर्यंत उदक घान घेवका. रुचीपुरती मीठ घालका. हळदी पिठ घालका. सगळे एकपटे मिक्स करून घेऊया. गॅसचा फ्लेम हाय दवरका आणि धाकणी धापून आंबाडे शिजच्या दवरका. आंबाडे 1-5 मिनिटात शिजतात. ह्या आंबाड्या भितर गोरट आशिल्ल्यान दिसाक घट्ट दिसते रसात, पण ऑलरेडी शिजून सॉफ्ट जालेत. आता हातू भितर तिखसाण कितली जाय म्हण पळोवन मिरसांगे पिठ घान घेवया. हे आंबाडे आमचे आशिल्ल्यान हातूंत मिरसांगे पिठो आणि गोड थोडे जास्त लागता. गोड आंबाडे यूज केल्यार ताका जाय जाल्यार मात्र गोड घालका. सगळे एकपटी मिक्स करून घेवया आणि गोज्जू दाट जावन येतपर्यंत शिजोवन घेवया. गॅसचा फ्लेम हायच असा. 1-2 मिनिट धाकणे धापून शिजवून घेऊया. हा जी रोस दाट जाते असा. थोडे वेळ अशी ओपन दवन आणि थोडी दाट करून घेऊया. गोज्जू समा दाट जावन आयला. इतले जाल्यार पुरो. तो निवतेर गेल की आनी दाट जातेर वता. गॅस बंद करया आणि गरम गरम आंबाड्या गोज्जू सर्व करया. हो गोज्जू तिखसो आमचो गोडसो जाता. पोळ्या चपाती बरोबर लावून खावचे जाता, नाजाल्यार शीता बरोबर साइड डिश म्हणून घेवचे जाता. हो गोज्जू ट्राय करा. कशी लागेल म्हणून कमेंट करून कळया.
आमगेल व्हिडिओ आवडला लाईक शेअर करा आणि आमगेल टीम सेफ्रॉन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.